विधानसभेन हेजेर आमकां दिसता मुखेलमंत्रीन एक आश्वासन दिल्लें की 26 तारखेर ऑक्टोबराचे प्रायस वीकली ही फ्लायट मोपा सो गेटवीक जे पड वयताली ही सुरवात जातली म्हणून. बट इट इज नथिंग सरप्रायझिंग. हे पड फोटाश माताय असेंब्लीन आज दाखोवन दिता. टुडे प्रायोरिटी हैज बीन गिवन टू अहमदाबाद, a state represented by the Prime Minister. And on base of feasibility म्हणून reason एशमो भायर दिसता. Feasibility हांव बारीकसो जोरी तर 3-4 पुसा जेन्ना लंडन गेला तेच फ्लायटीन गेला. इट इज ऑलवेज सीम्स टू बी फुल. आणि आज म्हाका दिसता मिसप्लेस प्रायोरिटीज ऑफ दिस गव्हर्नमेंट आर एक्सपोज्ड. ज्या पद्धतीन गोंयकारांक म्हाका दिसता खूप खूप गरजेचे आशिल्ले डायरेक्ट जेन्ना गोंय येता एक म्हाका दिसता एक लोकांक खुशालकाय जाताली. बट नाव दे हॅव टू कम वाया बॉम्बे, वाया अहमदाबाद. सो दिस गव्हर्नमेंट इज नॉट सिरियस. हे फक्त फोटाश माते. आणि ज्या पद्धतीन आज हांव सदांच म्हणटा डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन DGCA हॅज क्लियरली स्टेटेड की जे एअरलायन ऑपरेटर करपाक सोदतात तेका एव्हिएशन कॅनॉट इंटरवीन. सो द लायज ऑफ दिस गव्हर्नमेंट आर बीइंग एक्सपोज्ड. The lies today, if you look, it is a business model. Every airline has the choice. जे मुखेलमंत्री इंगा उलयता, जे union ministry फोडाश माते they exposed, and we have absolutely no अपेक्षा from this government. आणि जे हांव सांगता regarding Dabolim airport being a ghost airport as well, you will see in a few months that this will be the reality. आज सगळे मोपाच्या जेन्ना एअरलाइन ऑपरेट करताले, it is because of basically feasibility as a business model. Point A to point B. Anyone wants to go in the shortest period of time with the cheapest fare. But shocking today that the government exposed zalele asa, and I feel that this government is least bothered about the Goenkars. Airport tadi urtala double. ना ड्यू फिजिबिलिटी ना इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशनान क्लियरली सांगला की 2 एअरपोर्ट एट ड्यूल फिजिबिलिटी पॉसिबिलिटी ना. And it is going to be a reality. The government also knows about it. ते फक्त आता हिंगा फोडाशमान फिजिबिलिटी ना म्हणून जे एअरलाइन मुखेलमंत्री सांगतालो की एअरलाइन आम्ही हाडले वाडटले तेंको ते कंट्रोल ना सांगची ते नाही. अंडर विच क्लॉज यू कॅन डू इट. You can see this is a glaring example today that Air India shifting its base to Amritsar from Ahmedabad is a very fact that the government doesn't have any authority to control this particular thing.